नमस्कार, छायाज रेसिपीजमध्ये आज आपण पोह्यांपासून खूपच पौष्टिक आणि झटपट 10 मिनिटात तयार होईल असा नाश्ता बनवणार आहोत. चला तर बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एक वाटण तयार करूया. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये 5 ते 6 पाकळ्या लसूण घालायचं आहे. यानंतर हिरवी मिरची घालायची आहे, जेवढं तुम्हाला तिखट हवं त्या प्रमाणात. यानंतर इथे थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतली आहेत मी. कढीपत्त्याचा स्वाद खूप छान येतो यामध्ये, त्यामुळे नक्की घाला. आता इथे मी 1/2 चमचा जिरं घेतलं आहे. 1 चमचा धने घालायचे आहेत. आता हे सगळं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी हे असं याचं जाडसर वाटण तयार करून घेतलं आहे. हे आता बाजूला ठेवूया आणि पुढची कृती करूया. इथे आता मी 1 वाटी पोहे घेतले. तर घरातली कुठलीही 1 वाटी घ्या आणि तिने 1 वाटी पोहे मोजून घ्या. जाड किंवा पातळ कोणतेही पोहे तुम्ही इथे घेऊ शकता. पोहे आता स्वच्छ पाण्याने 2 धुवून घ्यायचे आहेत. तर इथे पाणी घालून पोहे मी धुवून घेते, म्हणजे त्याचा जर जो कचरा असेल तो निघून जाईल. पोहे 2 मी धुतले आणि त्यातलं सगळं पाणी काढून टाकलं. आता हे पोहे असेच आपल्याला 5 ते 10 मिनटं ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे ते सॉफ्ट होतील. तर इथे मी झाकून हे पोहे 10 मिनटं ठेवून देते. साधारण 10 मिनटं झालेत, आपण पोहे पाहूया. तर 10 मिनटानंतर हे पोहे अगदी सॉफ्ट झालेत, पाहू शकता. हातानेसुद्धा अगदी सहज कुस्करत आहेत. आता हे पोहे मी एका मोठ्या बाऊलमध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला हे सॉफ्ट करून घेता येतील. कुस करून ह्यांना मळून घ्यायचं आहे. पोहे छान असे एकजीव करून घेतल्यानंतर यामध्ये आपण पुढचं साहित्य घालूया. तर ज्या वाटीने आपण पोहे मोजून घेतले होते त्याच वाटीने इथे 1/2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामुळे पोह्यांना बाइंडिंग यायला मदत होईल. यानंतर 1/2 वाटी बेसन घालायचं आहे यामध्ये. बेसनामुळे चव खूप छान येते. आता जे वाटण आपण तयार करून ठेवलं होतं ते घालायचं आहे. तर हे सगळं वाटण इथे मी घातलं आहे. आता यामध्ये मसाले घालूया. तर इथे मी 1 चमचा काश्मिरी लाल मिरची पावडर घालते रंग छान येण्यासाठी. आपण यामध्ये हिरवी मिरची घातली होती. यानंतर इथे मी चिमूटभर हळद घातली आहे. इथे आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे यामध्ये. यानंतर 1 चमचा सफेद तीळ घालते. दाताखाली आल्यानंतर तीळ खूप छान लागतात. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे भरपूर. आणि यानंतर बारीक चिरलेला कांदा घातला आहे. तर एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतला होता. आता हे आपण सगळं एकजीव करून घेऊया आणि नंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. एकत्र यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे. पोह्यांमध्ये मॉइश्चर आहे, तसंच आपण यामध्ये कांदा घातला आहे त्याचंसुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे हे मळण्यासाठी खूपच कमी पाणी आपल्याला लागतं. त्यामुळे आधी हे असंच एकत्र करून घ्यायचं. तर असंच हे ओलसर आहे. आता अगदी थोडंसं पाणी यामध्ये घालूया. तर इथे मी 2 चमचे इतकंच पाणी यामध्ये घातलं आहे. तर इथे पाहू शकता खूपच कमी पाण्यामध्ये हे असं सैल झालं आहे पीठ. हे आता आपण एकत्र करून याचा गोळा तयार करून घेऊया. हे पीठ मळल्यानंतर आपण याचं थालीपीठ बनवणार आहोत. तर पीठ मळल्यानंतर लगेचच तुम्हाला याचं थालीपीठ बनवायचं आहे. तुम्ही जर हे पीठ ठेवून दिलं तर कांद्याला पाणी सुटेल आणि पीठ सैल होईल. तर यावरती पीठ मळल्यानंतर मी 1 चमचा इतकं तेल घातलं आहे. पुन्हा मळून घेऊया. तुम्हाला जर हे पीठ जास्त सैल वाटत असेल तर थोडंसं गव्हाचं पीठ तुम्ही घालू शकता. इथे मी असा गोळा तयार करून घेतला आहे. आता आपण याचं थालीपीठ थापूया. तर इथे मी एक प्लास्टिकची बॅग घेतली आहे. यावरती थोडंसं तेल घालायचं आहे पीठ चिटकू नये म्हणून. तेल असं पसरवून घेतलं आहे मी. याचा असा एक छोटा गोळा घेतला आणि आता याचं थालीपीठ थापायचं आहे. पोह्यांचं थालीपीठ आहे, त्यामुळे याला बाइंडिंग कमी आहे. त्यामुळे याच्या कडा अशा एकसारख्या करून घ्यायच्या आणि जास्त पातळ करायचं नाही आहे. तर हे जाडसर असं थालीपीठ थापून घेतलं आहे मी. आता यावरती तेल सोडण्यासाठी
आपण होल तयार करून घेऊया. तर असे सेंटरला एक आणि बाजूला चार असे मी पाच होल तयार करून घेतलेत. आता हे आपण थालीपीठ भाजून घेऊया. तर इथे गॅसवरती मी तवा गरम करत ठेवला आहे. तवा गरम झाल्यानंतर एक चमचाभर इथे तेल सोडायचं आहे. खूपच कमी तेलामध्ये हा नाश्ता आपला तयार होणार आहे. तर आता हे थालीपीठ असं प्लास्टिक वेगळं करून तव्यावरती घालायचं आहे. आता वरूनसुद्धा थोडंसं तेल सोडूया, जे आपण होल्स केलेत त्यामधून थोडंसं एक एक थेंब तेल सोडायचं आहे. आणि वरूनसुद्धा थोडेसे मी तीळ घालते, दिसायलासुद्धा छान दिसेल. खूपच कमी साहित्यामध्ये हे थालीपीठ तयार होतं. घरी असलेलं साहित्यच यामध्ये आपण वापरलं आहे आणि चवीला तर अगदी खमंग आणि खुसखुशीत होतं. हे तीळ असे मी प्रेस करून घेते म्हणजे ते निघणार नाहीत. आता आपण हे खालच्या बाजूने भाजून घेऊया. 2 ते 3 मिनटं खालच्या बाजूने भाजून झाल्यानंतर उलटून घ्यायचं आहे. पाहू शकता किती मस्त रंग आला थालीपीठाला, अगदी खरपूस दिसतंय. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हे भाजून घेऊया. जवळून पाहू शकता थालीपीठ किती छान दिसतंय आणि अगदी छान रंग आला आहे. दोन्ही बाजूने असंच हे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अगदी झटपट 10 मिनटामध्ये हे थालीपीठ तयार होतं. पीठ मळायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा, थालीपीठ मी काढून घेतलं आहे. तर असेच आपण थालीपीठं इथे तयार करून घेऊया. इथे मी दही आणि लोणच्याबरोबर थालीपीठ सर्व केलं आहे. असंसुद्धा हे थालीपीठ खूप छान लागतं. तुम्ही नाश्त्यासाठी अगदी झटपट बनवू शकता. टिफिनसाठीसुद्धा मुलांना तुम्ही हे बनवून देऊ शकता. किंवा कधीही मधल्या वेळेस खाण्यासाठी अगदी पौष्टिक असा नाश्ता आहे. तर आजची ही झटपट होणारी खुसखुशीत खमंग अशी पोह्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छान छान आणि नवीन नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.